So in the last lecture, we have discussed about structural representation of organic molecules, in which dash formula, electron dot formula, condensed formula, and bond line or zigzag formula. Now we are going to discuss drawing the molecules in 3 dimensions. So many organic molecules have 3-dimensional shapes, and there are 4 different methods which are used to represent 3-dimensional molecules on plain paper. Now, in these 4 methods, first one is wedge formula. The 3-dimensional view of a molecule can be represented on plain paper by representing the single bonds using solid wedge, dashed wedge, and normal line. A solid wedge is used to represent a bond projecting up from the paper, while the dashed wedge represents bond going backward, that is below the paper, and normal line shows the bonds in the plane of the paper. तर drawing the molecules in 3-dimensional नेचर, त्याच्यामध्ये 4 पद्धती आहेत ज्याच्या साहाय्याने आपण मॉलिक्यूल 3-डायमेन्शनली रिप्रेझेंट करू शकतो. त्याच्यापैकी पहिली जी आहे ती आहे वेज फॉर्म्युला. जर आपल्याला एखादा मॉलिक्यूल 3D अरेंजमेंटमध्ये जर दाखवायचा असेल तर त्याच्यामध्ये असणारे जे बॉन्ड्स आहेत हे बॉन्ड्स आपण सॉलिड वेज किंवा डॅशड वेज किंवा नॉर्मल लाईनच्या साहाय्यानं दाखवू शकतो. आत्ता तुमच्या स्क्रीनवर जे मिथेन मॉलिक्यूल आहे त्याच्यामधले जे 4 बॉन्ड्स आहेत हे आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं दाखवलेलं आहे. याच्यापैकी पहिला जो आहे जो सिंपल लाईन्स आहेत 2 हे बॉन्ड्स हे प्लेनमध्ये असणारे बॉन्ड्स आहेत किंवा इन द प्लेन ऑफ द पेपर असं आपण म्हणू. हा जो बॉन्ड आहे डॉटच्या साहाय्यानं दाखवलेला तो बॉन्ड हा पेपरच्या मागच्या बाजूला जाणार आहे, आणि हे जे सॉलिड वेज आहे हे अबव द प्लेन ऑफ द पेपर, पेपरच्या प्लेनच्या वरच्या बाजूला असणार. तर अशा पद्धतीनं आपण त्याची 3-डायमेन्शनल अरेंजमेंट ही बॉन्डची दाखवू शकतो. वेज म्हणजे पाचर, पाचरीचा आकार आहे त्या बॉन्डचा म्हणून त्याला वेज असं म्हटलं जातं. सॉलिड वेज असेल प्लेनच्या वरच्या बाजूला, डॉटेड वेज असेल तर प्लेनच्या खालच्या बाजूला किंवा मागच्या बाजूला जाणार. आणि नेहमीचे जे बॉन्ड्स आपण दाखवतोय नॉर्मल लाईन ते मात्र इन द प्लेन ऑफ द पेपर. देन सेकंड टाइप इज फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला और क्रॉस फॉर्म्युला. In this formula, the molecule is visualized with its main carbon chain vertical, and each carbon in the vertical chain is represented by a cross. The convention is that the horizontal lines of the cross represent bonds projecting up from the carbon and vertical lines represent bonds going below the carbon. आता हा जो दुसरा टाइप आहे ह्या दुसऱ्या टाइपमध्ये आपण फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला किंवा क्रॉस फॉर्म्युला, याच्यामध्ये जी कार्बन चेन आहे ही व्हर्टिकल आपण प्लेस करतोय. ही व्हर्टिकल म्हणजे उभी रेषा, वरच्या बाजूला COOH आहे, खालच्या बाजूला CH3 आहे.
आणि जिथं ह्या दोन लाईन्स HOH आणि COH CH3 क्रॉस होते त्या ठिकाणी एक कार्बन आहे, परंतु तो कार्बन आपण दाखवत नाही. आता याच्यामध्ये कन्व्हेन्शन काय आहे, तर H आणि OH हे जे दोन हॉरिझॉन्टली असणारे ग्रुप्स आहेत, हे हॉरिझॉन्टल ग्रुप्स हे प्लेनच्या वरच्या बाजूला येणारे आहेत. हॉरिझॉन्टल किंवा आडव्या रेषेवर असणारे ग्रुप्स हे प्लेनच्या वरच्या बाजूला येणारे आहेत, म्हणून आपण ते इथं सॉलिड वेजनं दाखवलेले आहेत. आणि व्हर्टिकल लाईनवरचे जे ग्रुप्स आहेत COOH आणि CH3 हे प्लेनच्या खालच्या बाजूला जाणार आहेत, ते आपण डॉटेड किंवा डॅशड वेजच्या साह्यानं दाखवले. याच पद्धतीनं दुसरं एक एक्झाम्पल बघा, हे फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युल्यानं दाखवलेलं आहे की याच्यामध्ये COH CH3 व्हर्टिकल लाईन आहे आणि HOHच्या दोन व्हर्टिकल लाईन्स आहेत, हॉरिझॉन्टल लाईन्स आहेत. तर हॉरिझॉन्टली असणारे अबव द प्लेन ऑफ द पेपर येतात, म्हणून सॉलिड वेजनं दाखवलेले आहेत. आणि डॅशड वेजनं दाखवलेले व्हर्टिकल लाईनवरचे ग्रुप्स आहेत हे प्लेनच्या खालच्या बाजूला जातात, म्हणून ते आपण डॅशड वेजच्या सहाय्याने दाखवलेलं आहे. नाव थर्ड टाइप इज न्यूमॅन्स प्रोजेक्शन फॉर्म्युला. For example, we have taken example of ethane here. In this method, projection of a three-dimensional molecule on the plane of the paper is drawn by visualizing the molecule by looking through carbon-carbon single bond. A convention is followed to represent a front carbon by a point and the rear carbon by a circle around it. तर हे जे कन्व्हेन्शन आहे, इथं ह्या कन्व्हेन्शनमध्ये हा मॉलिक्यूल पाहताना आपण कार्बन कार्बन जो सिंगल बॉन्ड आहे, फॉर एक्झाम्पल इथेन मॉलिक्यूल आपण घेतला तर इथेन मधला जो कार्बन कार्बनला जोडणारा बॉन्ड आहे त्याच्यामधला जो पहिला कार्बन आहे, त्या पहिल्या कार्बनला डोळा लावून बघितल्यानंतर कसं दिसेल ते चित्र आपण ह्या ठिकाणी मांडतोय. तर याच्यामधला पहिला जो कार्बन आहे आपल्या डोळ्यासमोरचा तो एका डॉटनं दाखवायचा आणि पाठीमागचा जो कार्बन आहे त्याच्या मागे असणारा तो मात्र आपण सर्कलच्या साह्यानं दाखवू. आता याच्यामध्ये असणारे पहिल्या कार्बनला 3 CH बॉन्ड्स आणि दुसऱ्या कार्बनचे 3 CH बॉन्ड्स हे आपण पहिल्या फिगरमध्ये दाखवलेले आहेत, ते एकमेकाच्या पाठीमाग आहेत, म्हणजे CH बॉन्डच्या मागच CH बॉन्ड आहे. हेच जर आपण थोडंसं रोटेट केलं तर आपल्याला ह्याच्यामधली जी दुसरं पिक्चर आहे, दुसरी जी स्ट्रक्चर आहे हे आपल्याला पाहता येतंय की मागचे जे आहेत हे 2 CHच्या मध्ये आलेले आहेत CH बॉन्ड्स. तर पहिलं जे कॉन्फिगरेशन आहे त्याला आपण इक्लिप्स्ड कॉन्फिगरेशन असं म्हणतो आणि याच्यामधलं दुसरं जे आहे त्याला आपण स्टॅगर्ड कॉन्फिगरेशन असं म्हणतो. आता याच्यानंतरचा भाग म्हणजे पुढचा फॉर्म्युला सॉहर्स फॉर्म्युला. त्यात सॉहर्स फॉर्म्युलाला अँडिरॉन किंवा पर्स्पेक्टिव्ह फॉर्म्युला असंही म्हटलं जातं. इन धिस रिप्रेझेंटेशन ए कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड इज रिप्रेझेंटेड बाय ए लॉंग स्लॅन्टिंग लाईन. The lower end of the line represents the first carbon and the upper end represents the rear carbon. The remaining 3 bonds at the 2 carbon atoms are shown to radiate from the respective carbons. आता हा जो चौथा टाइप आहे सॉहर्स अँडिरॉन किंवा पर्स्पेक्टिव्ह फॉर्म्युला, याच्यामध्ये कार्बन कार्बन जो सिंगल बॉन्ड आहे हा सिंगल बॉन्ड आपण स्लॅन्टिंग लाईनच्या साह्यानं दाखवतो. तिरपी रेषा म्हणजे स्लॅन्टिंग लाईन. 2 कार्बनच्या मध्ये ही स्लॅन्टिंग लाईन आहे
पहिल्या कार्बनचे 3 हायड्रोजन ॲटम्स आणि दुसऱ्या कार्बनचे 3 हायड्रोजन ॲटम्स आपण या ठिकाणी दाखवलेले आहेत. ते रॅडिएट झाल्यासारखे आपण दाखवतो. दुसरं जे स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्येही त्याच पद्धतीनं आहे. जो कार्बन कार्बन बॉन्ड आहे स्लॅन्टिंग लाईनच्या सहाय्यानं दाखवलेला आहे. त्याच्यातला खालचा जो एंड आहे हा म्हणजे फ्रंट कार्बन ॲटम आणि हा जो दुसरा कार्बन ॲटम आहे तो म्हणजे पाठीमागच्या बाजूला असणारा वरच्या बाजूला तो सेकंड कार्बन आहे. दोन्ही कॉन्फिगरेशन्स जे आहेत किंवा दोन्ही स्ट्रक्चर्स जे आहेत याच्यामध्ये फक्त आपण हे बॉन्ड्स आहेत हे फक्त रोटेट केलेले आहेत. म्हणजे पहिला झाला इक्लिप्स्ड फॉर्म आणि दुसरा झाला स्टॅगर्ड फॉर्म.